भेंडी अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे मसाला भेंडी बनवण्यासाठी। या पद्धतीने पूर्ण थेट न कापता अर्ध्यापर्यंत कापायची। मसाला भेंडी बनवण्यासाठी सर्वप्रथम काळा मसाला घरगुती बनवलेला साधारण 2 चमचे, त्यातच 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ आणि त्यात तेल। तर आपण मसाला मिक्स करण्यासाठी पाण्याचा वापर करत नाहीये, फक्त तेलातच आपण मसाला मिक्स करून घेणार आहोत। थोडं अजून तेल घेऊन आपण मिक्स करतोय। आता आपण भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया। थोडा थोडा मसाला भरायचा प्रत्येक भेंडीमध्ये। इथे आपण संपूर्ण भेंडींमध्ये मसाला भरून घेतलेला आहे। मसाला भरल्यानंतर अशा पद्धतीने दाबायचे जेणेकरून मसाला बाहेर येत नाही। तर आपण अशा सगळ्या जी भेंडी आहेत ते आपण दाबून घेऊया। मसाला भेंडी आपण फ्राय पॅन मध्ये करणार आहोत। तर इथे तेल टाकलेलं आहे पॅन मध्ये। जिरे, मोहरी, त्यात आपण भेंडी टाकतोय। चांगलं मिक्स करून घ्यायचं। तर आपण इथे मिक्स करून घेतोय आणि किती जोरात आपण पॅन हे केला तरी पण मसाला बाहेर येत नाहीये। तर अशाच पद्धतीने ही मसाला भेंडी भरताना भरून घ्यायची मसाला। त्यात थोडासा पाण्याचा शिपका मारतोय भेंडी शिजण्यापुरता। थोड्या वेळ वाफत ठेवूया आपण। मीडियम आचेवर साधारण 5 ते 7 मिनिट वाफवल्यानंतर आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे। तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या मसाला भेंडीला आणि छान प्रकारे ती शिजले देखील गेलेली आहे। प्लस बाहेर मसाला आलेला नाही हे महत्त्वाचं। तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा।